हाय फ्रेंड्स, मेगा किचन आणि आर्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी करून दाखवणार आहे. प्रत्येक दाणा असा मोकळा मोकळा होईल अशी खिचडी करून दाखवणार आहे. ह्याला मी 4 तासापूर्वी भिजत ठेवलं होतं. तर तुम्हाला जर लवकर पाहिजे असेल, जास्त एवढा वेळ नसेल, तर तुम्ही कोमट पाण्यात पण भिजवून ठेवू शकता. त्याला 2-3 वेळा आपण पाण्यातनं काढायचं, त्याचं वरचं जे पांढरं पांढरं पाणी असतं ते सगळं गेलं का त्यानंतर आपण हा साबुदाण्याबरोबर पाणी घालून ठेवायचं, म्हणजे हा असा दाणा मोकळा मोकळा होतो तयार. तर ह्याची आपण आज खिचडी करून पाहूया. हा मी 4 जणांना होईल एवढा साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू. त्याच्यासाठी मी हा पातळ कापून बटाटा घेतलेला आहे. 1 बटाटा घेतलेला आहे मी मोठा. त्यानंतर हे शेंगदाणे भाजून त्याचं जाडसर कूट करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. चवीनुसार मी मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं फोडणीसाठी जिरं घेतलेलं आहे. तुम्हाला जिरं आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर आता आपण कढई ठेवलेली आहे तापत, कढई तापलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल जास्त नाही लागत, 2 चमचे तेल बस होतं. आता हे तेल तापेपर्यंत आपण वाट बघू. आता आपण फोडणीची तयारी बघू. हे तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे आता जिरं टाकतो आहे. जिरं तडतडलं का आपण त्याच्यामध्ये मिरची टाकणार. ही मिरची टाकणार, आता जिरं तडतडलेलं आहे, मिरची टाकणार. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा बटाटा टाकणार आहे मिरचीसोबतच आणि त्याला थोडंसं मीठ टाकून तेलामध्ये आपण तो परतणार आहे. बटाटा मऊ होईपर्यंत आपण परतणार. थोडंसं तेल टाक, मीठ टाकते आणि याला आपण थोडं मऊ होईपर्यंत परतणार आहोत. हे बघा, हे आता बटाटा शिजलेला आहे आपला, तेलात परतून झालेला आहे. त्याच्यात आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट एकडं टाकणार. बटाट्यांना आपण ते कवर करून घेणार, त्यामुळे बटाटे आपले साबुदाण्याला चिटकणार नाहीत. आणि जे राहिलं आहे हे कूट, ते आपण या साबुदाण्यानं लावून घेणार आणि मग आपण तो साबुदाणा तिकडे टाकणार आहोत. हे बघा, हा आता आपण साबुदाणा इकडं टाकणार आहोत. याला आता चवीनुसार मीठ टाकूया. आणि चांगला ढवळून घेऊ त्याला. आणि त्याला एक आपण वाफ आणायची आणि नंतर तुम्ही वरून ओलं खोबरं, लिंबू तुमच्या चवीनुसार पिळायचं आहे. थोडीशी चवीला आपण साखर टाकणार आहोत त्याच्यात. आता आता याला आपण एक वाफ आणूया. हे बघा, ही आता आपण थोडीशी साखर टाकतोय त्याच्यामध्ये. हे बघा, आपली प्रत्येक दाणा मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात चिटकलेली नाही आहे एकमेकांना, पूर्ण मोकळा झालेला आहे. आता थोडंसं आपण त्याच्यावर लिंबू पिळणार आणि 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत. हे बघा, ही आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. प्रत्येक दाणा वेगवेगळा दिसतोय बघा साबुदाण्याचा. आणि कमी तेल वापरून केलेली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.